नमस्कार, मी दीप्तिकीर रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत पनीर बटर मसाला. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत बटर पनीर मसाला. त्यासाठी लागणारे साहित्य आहे कांदा, टोमॅटो, त्यानंतर हे आल्याचे छोटे तुकडे करून घेतले आहे, लसूण आहे, काजू आहे, पनीर, बटर, हे आलं लसूण पेस्ट आहे, गरम मसाला, काश्मीरी चिली मसाला, जिरा, चवीपुरतं मीठ आणि हा किचन किंग मसाला आणि थोडंसं टाकण्यासाठी आपल्याकडे फ्रेश क्रीम आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिलं मी ह्या पातेल्यामध्ये हा कांदा, टोमॅटो, काजू आणि हे आलं लसूण हे सगळं मी पाणी टाकून थोडंसं वाफवून घेणार आहे. त्याच्यामध्ये अगदी पाव पेला पाणी टाकायचं आहे. तर मी ते आता वाफवून घेते. हे 5 ते 10 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. हा कांदा टोमॅटो जे मी कापून घेतलेलं होतं ते मी थोडं शिजवून घेतलेलं आहे. आणि आता ही आपण पेस्ट बनवूया. तुम्ही हवं असेल तर कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढून घेऊ शकता. मी हे मिक्सरला लावून घेते. ही आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे, जी कांदा, टोमॅटो, काजू, आलं आणि लसूण जी होती ती आपण जे वाफवून घेतली त्याची ही पेस्ट आहे. आपण आता कढईमध्ये 2 चमचे बटर टाकूया. आपण बटर टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकूया, अर्धा चमचा. थोडी आलं लसूण पेस्ट, बघू सगळ्याखाली मी कसूरी मिरची पावडर टाकत आहे. त्याच्यामध्ये आपण पेस्ट घालून घेऊ.
यामध्ये थोडासा गरम मसाला, थोडासा मी किचन किंग मसाला टाकते. आपण ह्याला 2 मिनिटं वाफ काढून घेऊ. दोन ते 5 मिनिटं आपण हे झाकून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये मी थोडं मीठ टाकते. ग्रेव्ही रेडी आहे. आपण त्याच्यामध्ये हे मी पनीरचे क्यूब्स करून घेतले आहे ते टाकते. अजून 5 मिनिटं आपण आता स्टीम देऊया आणि बघूया पुन्हा करू. 5 मिनिटं झालेली आहे. मी हे ओपन करते. आता मी थोडी फ्रेश क्रीम टाकते. आता ही मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. हे आपले रेडी आहे बटर मसाला पनीर.